Okay. Hi everyone. So in this lecture, we are going to understand what is constructors, why we need the constructors in a class, and what is the use of that. Okay. So constructor is basically a special member function of a class. Why I'm calling it as a special member function? Because that constructor, using the constructor, we can initialize the default member variable of a class. म्हणजे हा जो क्लास आहे याच्यामध्ये समजा अशा काही प्रॉपर्टी जसं की नंबर ऑफ व्हील्स फॉर एक्झाम्पल. नंबर ऑफ व्हील्स कार म्हटले की 4 असतात असं जर अजून आपण केलं. असं कोणतं फीचर आहे का की जे ऑल्वेज सेम असतं प्रत्येक कारमध्ये? जसं की नंबर ऑफ व्हीलच. ओके. कार म्हणतोय आपण. ओके. आपण ऑटो रिक्षा किंवा बाईक नाही म्हणत आहे. कार नावाचा क्लास. 4 चाकं असतात गाडीला. ओके. मग आता या ठिकाणी काय होतंय, क्रेटाचा ज्यावेळेस मी ऑब्जेक्ट बनवतोय, त्यावेळेस मला नंबर ऑफ व्हील 4 सेट करावा लागतोय. मी जेव्हा I-20चा ऑब्जेक्ट बनवतोय, मला नंबर ऑफ व्हील 4 सेट करावं लागतंय. मीन्स always whenever I will create an object of a car class, I will have to set 4 always again and again, which is not good. Okay. To avoid this redundancy, I can initialize this property in a constructor. So use of constructor is to initialize the default property of a class. Classच्या ज्या default property असतात, which can be same for multiple instances. You can just initialize them in a constructor. Not even default, you can initialize all the properties. जसं की constructor कसा लिहायचा? इथे लिहा public क्लासचं नाव car. Okay. So this is how you can create a constructor. Constructor does not have any return type. जर तुम्ही नोटीस केलं असेल, फंक्शनला एक रिटर्न टाइप असतो, पब्लिक व्हॉइड फंक्शन नेम. या ठिकाणी पब्लिक व्हॉइड आहे का? नाहीये. म्हणजे काय, कन्स्ट्रक्टरला रिटर्न टाइप नसतो. अँड देन कन्स्ट्रक्टरचं जे नाव असतं ते म्हणजे तुमच्या कारचं नाव, सॉरी क्लासचं नाव आणि कन्स्ट्रक्टरचं नाव हे सेम असलं पाहिजे. जर कन्स्ट्रक्टरला काही पॅरामीटर दिले नसतील, वी कॅन कॉल इट ॲज अ डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. दिस इज युअर डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. अजून आपल्याकडे पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर पण असतो. अजून आपल्याकडे कॉपी कन्स्ट्रक्टर असतो, स्टॅटिक कन्स्ट्रक्टर असतो. ओके. ते आपण नंतर बघू. पहिले डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर म्हणजे काय? दिस कन्स्ट्रक्टर विल हेल्प यू टू सेट ऑर इनिशियलाइज द डिफॉल्ट मेंबर व्हेरिएबल्स. डिफॉल्ट म्हणजे काय? की कोणतीही कार आपण घेतली, त्या कारला व्हील्स हे 4च असणार. हे झालं तुमच्या डिफॉल्ट कन्स्ट्रक्टरचं काम. मग तुम्हाला ऑल्वेज जेव्हा केव्हा तुम्ही ऑब्जेक्ट बनवणार, ही लाईन लिहायची गरज नाही, ही लाईन लिहायची गरज नाही. स्टील तुमच्या नंबर ऑफ व्हील्समध्ये 4 ही व्हॅल्यू ऑटोमॅटिक गेली. कशी काय गेली? ज्यावेळेस आपण कारचा ऑब्जेक्ट बनवतो. ऑब्जेक्ट कसा बनवतो? कार, कार ऑब्जेक्ट इक्वल टू न्यू कीवर्ड कार, parenthesis open and close. This is how we used to create an object of a class. So while creating an object, we are calling the constructor. So this car and parenthesis is nothing but your default constructor. जर तुम्ही या ठिकाणी कर्सर ठेवला आणि F12 की प्रेस केली, तो जाणार तुमच्या कन्स्ट्रक्टरच्या आत 16 नंबरच्या लाईनला. ओके. So basically we are calling the constructor while creating an object of a class. It will automatically call the default constructor, and inside the default constructor you can initialize the default value of a class. डिफॉल्ट व्हॅल्यू म्हणजे काय? नंबर ऑफ व्हील्स. मला माहिती आहे की प्रत्येक कारचे व्हील 4च असतील. वाय शुड आय आस्क युजर और developer to set it again and again like this? We should only ask those parameters, those fields which are not common between multiple instances, but this 4 is always common. Each and every car will have 4 wheels only. असं अज्युम केलं असेल, तर मग ते आपण इथं सेट केलं पाहिजे. प्रत्येक वेळेस ते सेट करायची गरज पडायला नको. ओके. दॅट इज वाय वी नीड द डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. कळालंय? theoretical definition काय सांगणार? Default constructor is a special member function of a class which can have the same name like a class name, which does not have any return type, which does not have any parameter list. Inside the default constructor, we can initialize the default member variable of a class. Okay. So हा number of wheels नावाचा parameter which is common between all the
इन्स्टन्सेस. सो I20 नावाचा इन्स्टन्स आहे, त्याला पण 4च व्हील आहेत. क्रेटा नावाचा इन्स्टन्स आहे, त्याला सुद्धा 4च व्हील आहेत. सो दॅट्स वाय आय हॅव जस्ट ॲडेड आणि इनिशियलाइज इन द डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. कळालंय इथपर्यंत डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. आता जर तुम्हाला डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर मध्ये काय व्हॅल्यू आहे हे बघायचं असेल, आता याला काय OBJ1 जर तुम्हाला कळत नसेल, मी याला सोपं नाव देतो, क्रेटा OBJ. ओके, याला नाव देतो Ctrl+R दाबायचं, म्हणजे जिथं जिथं ते नाव वापरलं गेलं असेल ना तिथं रिप्लेस होतं. याला नाव देतो मी I20 OBJ असं. आता कळेल ना, I20चं नेम I20 ची कंपनी, I20 ची प्राइस, I20चं गेअर्स, कलर्स, तसंच क्रेटाचं नाव, कंपनी, प्राइस, नंबर ऑफ गेअर, काही नाव देऊ शकतो. ऑब्जेक्टला आपण काही पण नाव देऊ शकतो, नो प्रॉब्लेम. आता मला बघायचं आहे या ठिकाणी कन्सोल डॉट राईट लाईन की क्रेटास एक ऑब्जेक्ट मध्ये किती व्हील्स आहेत, नंबर ऑफ व्हील्स, नंबर ऑफ व्हील्स, या कंपनीचे या गाडीचे किती व्हील्स आहेत ते मी इथे प्रिंट केलं, आणि I20 चे किती व्हील्स आहेत ते मी इथे प्रिंट केलं. ओके, आता बघा रन करून. बघा किती व्हील्स आहेत, 4. कोणाचे, क्रेटा कारचे. I20 कारचे किती आहेत, 4. ओके, म्हणजे काय, हा जो 4 आहे हा कुठून असाइन झाला असेल मग I20च्या वेळेस पण आणि क्रेटाच्या वेळेस पण, ज्या वेळेस आपण त्यांचा ऑब्जेक्ट बनवतो त्यावेळेस आपण त्याचा कन्स्ट्रक्टर कॉल करतो, आणि त्या कन्स्ट्रक्टच्या आतमध्ये मी लिहिलंय की नंबर ऑफ व्हील्स 4, म्हणजे तो प्रत्येक इन्स्टन्स साठी 4 सेट करून देणार. समजलं आता? ओके, आय होप कळालं असेल की व्हॉट इज डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. सो डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर इज यूज टू इनिशियलाइज द डिफॉल्ट मेंबर फंक्शन, मेंबर व्हेरिएबल्स ऑफ अ क्लास, नॉट फंक्शन्स. सो याला मेंबर व्हेरिएबल्स म्हणतात, याला मेंबर फंक्शन म्हणतात. दिस इज मेंबर फंक्शन 1 2 3 4. दिस इज मेंबर व्हेरिएबल 1 2 3 4. मग number of wheels is one of the member variable of a class, and this is how we can set that in a default constructor. Okay, this is all about default constructor. Let's talk about the parameterized constructor. आता parameterized constructor म्हणजे काय? So parameterized constructor म्हणजे if you want to assign, initialize other variables, other member variables and take the value while creating an object ॲज अ पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर. म्हणजे कन्स्ट्रक्टरच असतो तो. कन्स्ट्रक्टरचा एक दुसरा प्रकार आहे, जसं की पब्लिक कार. त्याच्यामध्ये पहिला पॅरामीटर काय असेल तुमचा, हे बघ आलंच ते सगळं बनवून दिलं त्याने मला ऑब्जेक्ट. हा तुमचा पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर. हे कोणी बनवून दिलं, विजुअल स्टुडिओने बनवून दिलं. विजुअल स्टुडिओ खूप स्मार्ट आहे, त्याला कळतं काय करायचं आपल्याला. ओके, बघा पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर कसा बनवायचा. पब्लिक इथपर्यंत सेम आहे. कन्स्ट्रक्टर आहे म्हणजे काय, क्लासचं नाव मला वापरावं लागेल, त्याला डेटा टाईप नसणार, पण त्याच्यामध्ये मला काही पॅरामीटर्स घ्यायचे, जसं की मी बनवतो त्याला. ओके, हे डायरेक्ट बनवून आलं ना तुम्हाला कळणार नाही. मी बनवतो पब्लिक. ओके, कन्स्ट्रक्टरचं नाव असेल कार. ओके, आणि पॅरेंथिसिस मध्ये ओपन क्लोज. हा झाला तुमचा डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. मला पॅरामीटर्स कन्स्ट्रक्टर, मला काय काय पॅरामीटर घ्यायचे आहेत, नेम हा पॅरामीटर घ्यायचा, मग मी म्हणेल स्ट्रिंग नेम. अजून काय पॅरामीटर पाहिजे मला, कलर, मग मी म्हणेल स्ट्रिंग कलर. अजून काय पाहिजे, कंपनी नेम, मग इथं म्हणेल मी स्ट्रिंग कंपनी नेम. अजून काय पॅरामीटर पाहिजे मला, हे नाही पाहिजे मला नंबर ऑफ व्हील्स, कारण की तो ऑलरेडी सेट होणार आहे. पण ज्यावेळेस पॅरामीटर कन्स्ट्रक्टर कॉल होतो ना तेव्हा डिफॉल्ट होत नाही, तर ते बघावं लागेल आपण. नंबर ऑफ व्हील्स सध्या मी स्किप करतोय. प्राइस, स्ट्रिंग प्राइस, देन नंबर ऑफ केस. ओके, आता हे काय करेल ना, आपले जे मल्टिपल लाईन्स आपण तिकडे लिहिले आहेत की बाबा ऑब्जेक्ट बनवल्यानंतर नेम सेट करा, कलर सेट करा, कंपनी नेम सेट करा, हे परत मला सेट करायची गरज नाही. ओके, मी ते एकाच ठिकाणी सेट करेल, कारण की काय होते बघा, आता मी हा ऑब्जेक्ट बनवला क्रिएटर सीचा, मला 1 2 3 4 5 लाईन लिहावं लागल्या. परत मी I20चा ऑब्जेक्ट बनवला, मला 1 2 3 4 5 लाईन अगेन रिपीटेड लिहावं लागल्या. हाऊ आय कॅन अवॉइड दिस repetitive lines? So I can create a parameterized constructor. I will get the parameters like this and I will set that parameter in the constructor only. जसं की this म्हणजे current object dot name
इज इक्वल टू नेम. पहिला पॅरामीटर सेट झाला. दुसरा धिस डॉट कलर इक्वल टू कलर. आता हा नेम म्हणजे हा पॅरामीटर आणि हा नेम म्हणजे हा कशावरून धिस म्हणजे ह्या क्लासचा मेंबर व्हेरिएबल आणि विदाउट धिस म्हणजे या फंक्शनमध्ये असलेला हा व्हेरिएबल. आता इथे मी धिस डॉट कलर म्हटलं म्हणजे ह्या क्लासचा व्हेरिएबल हा वाला आणि इथं कलर म्हटलं बघा दोघांचं नाव सीने चालू होते स्मॉल सीने कलर कलर पण याला धिस लावल्यामुळे काय झाला याने याला रेफर दिला याला रेफरन्स केला आणि हा विदाउट धिस म्हणजे हा कलर. ओके धिस कीवर्डचा पण यूज मी तुम्हाला आता सांगितलं पुढे आहे तो टॉपिक. कंपनी नेम ओके प्राइस त्याच्यानंतर नंबर ऑफ गेट्स. अच्छा का बरं नाही सांगितलं त्याने आपल्याला बिकॉज प्राइस इज अ डबल. ओके नंबर ऑफ गेट्स इज अ इंटीजर. अशा पद्धतीने आता आपण काय केलं ते जे काही आपण 4-5 पॅरामीटर लाईन्स इथे लिहायचो ना त्या लाईन्स आपण या कन्स्ट्रक्टरमध्ये लिहिल्या. आता मी ऑब्जेक्ट कसा बनवणार बघा. क्रिएट ऑब्जेक्ट इक्वल टू न्यू कार. पहिला पॅरामीटर काय नेम मग मी पहिल्या पॅरामीटर मध्ये क्रेटा नाव देणार. ओके क्रिएटा असं नसतं रे हा असंच वाटतं बघायला पाहिजे. ठीक आहे त्याच्यानंतर कलर रेड. त्याच्यानंतर कंपनी नेम Hyundai. दिसते ना इथे पॅरामीटर दिसत ना तुम्हाला कॉमा केल्यावर बघा पुढचं काय प्राइस 2 लाख रुपये सॉरी 20 लाख रुपये. अँड देन नंबर गेप आहे त्याच्यात 5. असा ऑब्जेक्ट बनवला. नाव यू कॅन रिमूव्ह दिस लाईन्स. बस सिम्पल एक ऑब्जेक्ट बनवला त्याला एवढे पॅरामीटर्स पास केले आणि मग तुम्ही त्याचं स्टार्ट इंजिन स्टॉप इंजिन करू शकता नंबर ऑफ व्हील्स बघू शकता. सेम I-20 साठी करा. I-20 कलर व्हाईट. कंपनी नेम कंपनी काय टाकली मला Hyundaiची I-20 हो बरोबर ठीक आहे. त्याच्यानंतर प्राइस काय डबल I-20 काय 8 लाख रुपयाची गाडी आहे आपली. ओके नंबर ऑफ गेस 5. 8ला I-10 मिळते ऍक्च्युली 11 करा. ओके आणि मग त्याच्या थ्रू आपण काय करणार हे फंक्शन कॉल करणार. आता बघा काय झालं आपल्या इथल्या 5 लाईन वाचल्या इथल्या 5 लाईन वाचल्या जस्ट बिकॉज ऑफ द पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर. ओके आता काय होईल ज्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्ट बनवणार त्यावेळेस तो पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर कॉल करणार आणि त्याला ह्या व्हॅल्यू देणार. मग त्या पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर मध्ये आपण केलंय ना की बाबा आलेली व्हॅल्यू नेम नावाच्या व्हेरिएबल मध्ये सेट कर. याच्यात आलेला कलर नावाच्या व्हेरिएबल मध्ये सेट कर. कंपनीचं नाव कंपनी नेम नावाच्या व्हेरिएबल हे आपण बाहेर करायचो या ठिकाणी क्लासच्या बाहेर न करता क्लासमध्ये जर केलं तर फायदा असा आहे तुम्ही जर आता 100 ऑब्जेक्ट बनवले तर तुम्हाला फक्त 100 लाईन लिहावं लागतील ऑब्जेक्ट क्रिएट करण्यासाठी इक्वल टू न्यू कार असं 100 वेळेस. बट आधीच्या मेथडमध्ये कसं होतं एका ऑब्जेक्टसाठी ही एक लाईन प्लस 5 लाईन्स बरोबर. मग 100 गुणिला 5 एवढ्या लाईन्स लिहावं लागतील तुम्हाला गुणिला अजून 5 सॉरी अजून 100 बिकॉज 100 गुणिला 6 म्हणजे 600 लाईन्स लिहावं लागतील तुम्हाला जस्ट बिकॉज ऑफ क्रिएटिंग अ 100 कार ऑब्जेक्ट. नाव इट विल रेड्यूस टू 100 ओनली बिकॉज तुमच्या 5 लाईन्स इथं मूव्ह झाल्या. Okay. So this is how you can just make use of the parameterized constructor in order to initialize the parameters of your class, fields of your class, member variables of your class. Okay, so this is how you can use the parameterized constructor. Now create a object, start engine, stop engine, ह्या सगळ्या गोष्टी I-20 ऑब्जेक्ट स्टार्ट इंजिन स्टॉप इंजिन बघा स्टार्ट करून हे बघा क्रेटा कार स्टार्टेड तुम्ही म्हणा की सर इथं 0 का आला आता व्हील्स मध्ये बरोबर ना इथं तर आपण सेट केलंय 4 हा 4 सेट केलेला आहे पण मग तिथे 0 का केला ज्यावेळेस तुम्ही पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर कॉल करतात त्यावेळेस तुमचा डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर कॉल होत नाही. समजलं का
whenever you will call your parameterized constructor, your default constructor will not get called because our या ठिकाणी बघा ना कार आणि त्याला पॅरामीटर पास केले. तर पॅरामीटर पास केले तर तो इथे येणार ना, इथं कशाला जाणार? हा तर विदाउट पॅरामीटर आहे. जर तुम्ही पॅरामीटर नाही पास केले तर मग तो जाणार या ठिकाणी. जर पॅरामीटर पास केले तर इथे जाणार. मग इथं जर जायचं असेल आणि हे होत नसेल तर मग हा 4 उचलून इथे टाकून द्या, असा हार्ड कोडेड. So you can also initialize the default parameter in the parameterized constructor along with the dynamic parameters like this. So default parameter and dynamic parameter you'll need to initialize in the parameterized constructor. Okay. So this is how you can just use default constructor and parameterized constructor. Any question? इथं 4 आला, इथं 4 आला. Any question? What is default constructor? What is parameterized constructor? What is constructor? खूप महत्वाचा आहे ही सेशन. कन्स्ट्रक्टर खूप महत्वाचं आहे. जर क्लास माहिती असेल, ऑब्जेक्ट माहिती असेल तर त्यांचा प्रश्न येणारच. व्हॉट इज कन्स्ट्रक्टर? व्हॉट आर ऑल कन्स्ट्रक्टर्स आर अवेलेबल इन सी शार्प? सांगता आलं पाहिजे. पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर, डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर, स्टॅटिक कन्स्ट्रक्टर असं बोलता आलं पाहिजे. 3 कन्स्ट्रक्टर अवेलेबल. स्टॅटिक कन्स्ट्रक्टर काय असतं आपण स्टॅटिक नावाच्या कीवर्ड मध्ये बघू, आता नाही बघू. ठीक आहे. ओके, सो लेट मी जस्ट स्टॉप द रेकॉर्डिंग.